माझं नाव ली श्लेसिंगर. माझा जन्म शिकागोमध्ये होता आणि शिक्षण तिथंच होतं शिकागोमध्ये. पण शिक्षणाचा एक भाग होता इंडियामध्ये झाला, महाराष्ट्रामध्ये सतारामध्ये आणि सतारामध्ये खेडेगावमध्ये. 20-25 वर्षापूर्वी मिशिगनमध्ये पोहोचलो होतो आणि आता मी कायम इथं राहतो. शिकागोचं उपनगर स्कोकी म्हणून तिकडे राहिलो होतं आणि माझं प्राथमिक शाळा आणि माध्यमिक शाळा सगळं तिथंच होतं. आणि नंतर कॉलेजसाठी मी परत शिकागोला गेलो होतो, युनिव्हर्सिटी ऑफ शिकागोमध्ये. त्याच्यानंतर मी 12-13 वर्ष तिथंच राहिलो होतो, ते माझं गाव. नंतर मी महाराष्ट्राला गेलो होतो. त्यांचा पहिला प्रश्न काय आहे, तुमचं गाव कुठलं? खेडेगावमध्ये लोकांना एवढंच माहीत नाही. मराठी शिकल्यानंतर मी शिकागो नाही म्हटलं, पण शिकागाव म्हटलं. मी कॉलेजमध्ये होतो शिकागोमध्ये 1967 आणि 68. मी अमेरिकन पीस कोरमध्ये ॲप्लिकेशन अर्ज केला. ते पीस कोर मला इंडियाला पाठवलं महाराष्ट्रामध्ये. आणि महाराष्ट्र हा शब्द सुद्धा मी त्यावेळी कधीच ऐकला नाही. त्याच्या आधी 3 महिन्यात कॅलिफोर्नियामध्ये थोडं मराठी भाषेचं क्लास होतं आणि पण त्यावेळी जास्त मराठी माहीत नव्हतं. आणि तसं बिन मराठी मी तिकडे गेलो होतो आणि कोल्हापूरमध्ये 2 वर्ष राहिलो होतो. सगळं नवीन होतं आणि माझं काय एवढंच अपेक्षा नव्हतं. आय डिडंट हॅव अ क्लिअर आयडिया ऑफ व्हॉट आय वुड सी. पण नंतर कोल्हापूरला गेलं तसं लोकांना इतकी ते मैत्री, फ्रेंडशिप म्हणजे तसं दाखवलं आणि लोक फार चांगलं होतं. पाहुणचार जास्त होतं तसं मराठी. सगळं नवीन होतं म्हणून मला वाटलं बरं आहे. इच्छा होतं म्हणजे काय नवीन जग बघायला पाहिजे आणि ते नवीन जग सापडलं तिकडं. पीस कोर्स संपल्यानंतर मी परत अमेरिकेला आलो आणि माझं कॉलेजचं डिग्री मिळाला आणि नंतर पोस्ट ग्रॅज्युएट स्टडीजसाठी अर्ज केला दुसऱ्या विषयामध्ये, अँथ्रोपॉलॉजीमध्ये. आणि ते अँथ्रोपॉलॉजी ते पदवीसाठी संशोधन केलं पाहिजे. आणि माझं संशोधनासाठी मी खेड्यातलं जीवन असा विषय निवडला. आणि त्यांच्यासाठी एक खेडेगाव तिकडे जाऊन राहायला आणि अनुभव घ्यायला आणि नंतर त्याच्यावर प्रबंध लिहायला पाहिजे. आणि त्या खेडेगावमध्ये माझा अनुभव जास्त आहे आणि संबंध जास्त आहे. सतारा जिल्ह्यामध्ये कोरेगाव तालुक्यामध्ये, सतारापासून जवळजवळ 35 किलोमीटर. मी ते खेडेगाव जाण्याच्या अगोदर पुण्यामध्ये एक 3 महिन्याचा कोर्स घेतला. पण माझा मुख्य मराठीचा अनुभव खेडेगावमध्ये आहे म्हणून माझं व्याकरण इतकी चांगलं नाही. शुद्ध पुणेरी उच्चार मला येत नाही. शिकलेलं लोकसारखं तसं माझं मराठी नाही, गावठी मराठी बोलतोय. म्हणजे असं इतकी मोठं प्रमाण काय पदार्थ आहे, मग ते म्हणजे हे लय चांगलं आहे, लय पदार्थ आहे. आणि ते लय शब्द ते पुणेरी लोक त्याला म्हणजे नुसतं हसतात. म्हणजे ते शहरी लोकांना कन्फ्युजन वाटतं, म्हणजे इतकी परदेशी लोक, शिकलेले लोक आणि हे कसे इतकी बिघडलेले मराठी बोलतात किंवा अशा गावठी भाषा बोलतात, म्हणजे त्याला कन्फ्युजन वाटतं. पण मला कन्फ्युजन नाही. अहमदपूर म्हणजे अगदी जुनं बाजारगाव आहे आणि सुंदर ठिकाण आहे. तर डोंगर आहे तिथं, पण पाणीचं टंचाई आहे. म्हणजे असं आणि हे मी पहिल्यांदा 1974-75 गेलो त्यावेळी ते मोठमोठं दुष्काळ होतं 1972-73. म्हणजे आर्थिक परिस्थिती फार कठीण होती त्यावेळी. पण लोक मला सगळं मदत दिलं. तिकडं वीज होतं, पण पाण्याची सोय नाही, संडास नव्हतं. आणि मी असं शेतकरीसारखं असं त्यांचं जीवन मी केलं, म्हणजे त्यांच्यासारखं वागणूक वगैरे तसं केलं. The things which happened very quickly was learning a very different sense of time. And even the idea of a sense of time, I'm not sure how to say that in Marathi. This was an
agricultural way of life that depended on the monsoon. त्यावेळी इरिगेशन नव्हतं तिथं. सगळं म्हणजे 3 महिन्याचा पाऊस पडला त्याच्या अगोदर 1 महिना ते सगळं शेत जमीन तयार करायचं आहे आणि नंतर 2-3 महिना अगदी कष्टाचं काम करायचं आहे आणि नंतर सगळं पीक काढल्यानंतर एवढंच काम जरूर नव्हतं आणि लोकांना बरेच वेळ होता आणि त्याच वेळी मी पोचलो तिथं खेडेगावमध्ये. मग लोक सगळं मोकळं होतं आणि काम कुठे अमेरिकेमध्ये तुम्ही कुठेतरी बघितलं लोक बिझी आहेत, काम करतात, शॉपिंग करतात, मुलं पाळतात सगळं. आणि तिकडे खेडेगावमध्ये तसं इतकी काय अर्जंट नव्हतं. Everything was very, very leisurely to me. And that was a very difficult experience because it seemed like nothing was happening. And slowly, hello, I could see that lots of things were happening. People were arranging marriages. People were planning pilgrimages. ह्या खेडेगावमध्ये बरेच वारकरी लोक होता. मला काय माहिती नव्हतं पंढरपूरबद्दल. पण नंतर लोकांना म्हणजे हे महत्वाचं आहे आणि ते विठ्ठलाचं भजन लोक म्हणतात. मग मी सांगितलं की कोण आहे विठोबा आणि पंढरपूरला कशाला जायचं. मग जाऊया तिकडं. आणि केव्हा जायचं म्हणजे एकादशी जायला पाहिजे तिकडं. मग एकादशी आम्ही गेलो होतो तिकडं. नंतर मी परत शिकागोला आलो आणि ही कठीण होतं कारण मी बाहेर 2 वर्ष होतं, 1.5 वर्ष खेडेगावमध्ये. आणि परत आल्यानंतर मला बरं वाटलं नाही आणि त्याचं काय 2-3 कारण आहे. पण मुख्य कारण म्हणजे ते मी विंटर टाईम परत आलो आणि इतकी थंड होता. माझा जन्म शिकागोमध्ये, माझं सगळं लहानपण शिकागोमध्ये थंड हवामान अगदी प्रश्नच होता. 2 वर्ष हिंदीमध्ये होता आणि परत आल्यानंतर मला काय खरं म्हणजे ही माझं गाव असं वाटलं नाही. फार फार कठीण अनुभव होता. पण नंतर परत बरं वाटलं आणि प्रबंध लिहिला आणि नोकरी सुरू केला प्राध्यापक म्हणून. वेगवेगळे ठिकाणी होतं अमेरिकेमध्ये. आणि नंतर 10 वर्षानंतर इंडियाला परत आलो पुण्याला. आणि तिकडं मराठी कसं वाचायचं आणि मराठी साहित्य अभ्यास केला पाहिजे. कारण खेडेगावमध्ये सुद्धा म्हणजे मी एवढंच वाचलं नाही. देवनागरी लिपी वगैरे सगळं माहीत होतं. वर्तमानपत्र थोडं वाचलं होतं पण साहित्य नाही वाचलं. मग त्यावेळी मी एक वर्ष पुण्यामध्ये राहिलो होतो. युनिव्हर्सिटीमध्ये गेलो आणि ग्रामीण साहित्य त्या विषयी काढला. आणि त्यावेळी व्यंकटेश माडगुळकर, शंकर पाटील, शंकरराव खरात वेगवेगळे असं लेखक मी त्यांचं पुस्तक वाचलो. आणि नंतर मी परत आलो, नोकरी केला आणि 10 वर्षानंतर दुसरं संधी आली. फुलब्राईट लेक्चरर म्हणून औरंगाबादला गेलो. तिकडे 1 वर्ष राहिलो होतो औरंगाबाद आणि मराठवाड्यामध्ये. आणि ते वेगवेगळे ठिकाणी होतं. आणि महाराष्ट्राचा दुसरा भाग प्रत्यक्ष बघितला. आणि मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र त्याचा काय फरक आहे त्यासुद्धा असं थोडं शिकलो होतो. कारण एक म्हणजे निजाम खाली होतं, एक ब्रिटिश राज खाली होतं. आणि समाज रचना, सोशल स्ट्रक्चर वेगळे होतं त्या 2 विभागमध्ये. आणि आता मी प्रत्येक 4-5 वर्ष परत महाराष्ट्राला गेलो. नेहमी मी असं एक खेडेगावमध्ये जाऊन राहतो. माझ्या बायको आणि मी 2012मध्ये 4-5 महिने तिथं राहिलो होतो आणि तिथं परत अभ्यास केला. म्हणजे समाज किती बदल झाला, खेडेगावातलं जीवन किती बदल झाला. आता सगळे इरिगेशन आहे तिथं. पहिल्यांदा नुसतं ज्वार आणि भुईमुग पिकलं होतं तिकडं आणि आता हे सगळं ऊस आणि कॅश क्रॉप्स झाला. आणि वातावरण फार वेगळं आहे आता.
पण नेहमीचं रोजचं जीवन थोडंसं सुधारलं. पाण्याची सोय आहे तिथं आता आणि the health condition is much, much better in the village. People are much healthier than before. मला आवडतं म्हणजे अगदी साधा महाराष्ट्रीयन जेवण, भाकरी कालवण तसं जास्त आवडतात. रोजची भाजी फार चांगला आहे, वांग चांगला आहे, भेंडी चांगला आहे, म्हणजे त्या प्रकारची. आणि अगदी गरम गरम ज्वारीचा भाकरी हे माझं म्हणजे आवडलेलं पदार्थ आहे. तसं काय म्हणजे असं रोजचं साधा जेवण मला विशेष वाटतं. PMM ते डिट्रॉइटला येणार आहे. आता महाराष्ट्रामध्ये बरेच असं ऑटो फॅक्टरीज आहे. आता नवीन जनरल मोटर्स कारखाना तालेगावमध्ये म्हणजे असं मी बघितलं. डिट्रॉइट is a very special city because its experience has been extreme in America. It was one of the fastest growing cities. From 1900 to 1950, it was the fastest growing industrial city in the United States. And there's many, many beautiful and colorful buildings from the 1920s and 1930s in Detroit. And then it had its economic problem, and yet Detroit is full of many, many different colorful experiences. And one of these parts of Detroit where the local people have just made a very colorful environment for themselves is on a street called Heidelberg Street. And there's an artist there who's built many houses, and he's painted them in wild colors and put different decorations on the trees and taken everyday items and put them outside the houses. It's a very interesting part of Detroit. And when I moved to Michigan in 1991 and I first went to Detroit in 1992, one of the first things I thought of when I went to see the Heidelberg Project was how much this was like something in India. And this seems like a strange thing. This has nothing to do with India. And yet there was this assemblage of colors that reminded me almost of the way the village looked in Holi. People were colors were thrown everywhere, different objects were placed. The way in India people will sometimes wrap things around the trees. These were wrapped around the trees in Detroit. So I could associate my Indian experience with a very creative expression of an African American in Detroit. So there's many ways to make connections with an unusual city in America. Detroit's not a typical city. Detroit is a very special city. And it's great that Maharashtrians will be able to come here and have a very different experience. And I think in different ways it may remind them of things they haven't thought about at home. महाराष्ट्र आणि महाराष्ट्रामधलं सगळं इकडे डिट्रॉइटला येणार आहे, त्याबद्दल मला खूप आनंद आहे आणि बरेच लोकांना भेटायचं आहे. 2017चं BMMचं कन्व्हेन्शन डिट्रॉइटला अवश्य या.